गुडघा वाकून किंवा मुरगळून त्याच्यामध्ये टक आवाज आलाय का? जर असं असेल तर ती एसीएल इंजुरी असू शकते. एसीएल इंजुरी ही साधारणपणे फुटबॉल किंवा क्रिकेट किंवा कबड्डी खेळताना होते. ज्यावेळी माणूस धावतो किंवा पळतो आणि चालताना अचानक पाय गोल फिरतो, त्यावेळी एसीएल इंजुरी होते. त्याची प्रामुख्याने लक्षणं काय आहेत? तर 24 तासामध्ये गुडघ्याला सूज येते, गुडघ्यावरती कंट्रोल नाही असं वाटतं किंवा चालताना अनस्टेबिलिटी वाटते. जर अशी लक्षणं असतील, तर ती एसीएलला इंजुरी असू शकते. असं असेल तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे.